नमस्कार, मी सौ स्नेहल कोपरकर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 मिनिटात तयार होणारे साबुदाण्याचे 3 नवीन पदार्थ जरा हटके ते आपण बघूया. कढई ठेवली तर थोडंसंच लागणार आहे. तूप असं नसतं त्याला. नाही, आपला चहाचा हा नेहमीचा हवा तुमचा. एवढा एक चमचा घातला मी असं गोल करून. खाली ह्याचे कटणार नाही साबुदाणा. त्याच्यामध्ये 3 चमचे आपण साबुदाणा घालू. 3 ते 4 बघूया. 2, 3, 4. हे 4 चमचे साबुदाण्यातलं थोडंसं गरम केल्याने भिजवलं चाललं. याच्यामध्ये थोडं पाणी घालून तो छान शिजवायचा. आता हा जरा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा. मग त्याच्यापेक्षा साबुदाणाचा जर ट्रान्सपरंट दिसायला लागले अजून 1-2 मिनिटं की येते. हो घालतो म्हणजे मला डबल टाईल बघा. घालतो पुन्हा मी थोडी उकळी पर्यंत थांबून साखर घालणार आहे. साखर आता आपण हे 3 चमचा घातले तर आपल्याला 1.5 घालतात, 2 दुप्पट घालतात. म्हणजे 3 ला 3 चमचा घातलं तर ना साधारण गोड होईल आणि 4.5 चमचा वगैरे घातलं तर चांगलं गोड होईल. खूप गोड खाणाऱ्यांना दुःख पडलं तर आपण एवढं घालत नाही आपल्याकडे. हे पाहता हे जरा ट्रान्सपरंट दिसायला लागले. आता मी जवळपास उकळी यायला लागली की त्यात साखर घालायला लागले वयायला लागली. 1-2 आपल्या डोक्या डोळ्याचा पण अंदाज असतो. तर माझ्या म्हणणं 18 पूर्ण आहे. जेवढ्याच तेवढ्या 3 चमचा. त्याला उकळी आली की मी बंद करणार की झालं ते. मग नंतर बंद केल्यावर हे केशर थोडस केशर पण घालायचंय नंतर थोडं विजवल्यावर ते विरघळत राहत. ही खीर अत्यंत पौष्टिक आणि पटकन होणारी आहे. मुलांना, लहान मुलांना तर शक्ती येण्यासाठी साबुदाण्याची खीर मुद्दाम खायला घालतात. बचत नसलं, पोट बिघडलेलं असलं तर साबुदाणा पोटाला चांगला आहे. ती अशी खीर त्या मुलांना देतात लहानपणा. आता झालेलं आहे आपलं, शिजू शकतेस तू. केशर टाकून घेतो. केशर सोळून टाकलं तर चांगलं. थोडस गरम करायचं आणि ते कुरकुरीत होईल आणि जरास चुळायचं हातावर. जास्त कलर उतरतो की वास होतो. आता आपण या साबुदाण्याची जी खीर केली आहे त्याचे आपण 2 अर्धे भाग केले. जे 2 फ्लेवरचे आपण खिरी करणार आहोत. हा 2 वाट्यातली ही 1 वाटी आहे. याचा मी मिल्क मसाला तो आपण याच्यामध्ये टाकूया. त्या फ्लेवर त्याच्यात बदाम पिस्ते सगळंच आहे. 2 चमचे मी घालते त्याच्यामध्ये आणि तो आपण छानपैकी ढवळूया. अशा तिथेने साबुदाण्याची उपासाची खीर तयार होईल मिल्क मसाला घालून. आहे ना, किती सुंदर दिसते आपल्याला. बसंतीची आठवण झाली. हा आता हापूसच्या आंब्याचा रस आहे जो प्रिझर्व्ह करून ठेवला आहे आणि जो आम्ही चॅनलवर दाखवलेला आहे तर तुम्ही बघू शकता. हे पहा, मी 2 चमचे घालणार. जसंही 2 चमचे घातलं आवडीप्रमाणे वाढवूही शकतो. आता बघा किती सुंदर कलर आला आहे त्याला. वा वा, कोण उपास नाही करणार असं पाहिल्यावर. म्हटलं तर पुण्य आणि म्हटलं तर पूजा. आवडला ना तुम्हाला दोन्ही? जरूर करून पहा. अजून एक दही साबुदाणा म्हणून प्रकार असतो. तर हा भिजलेला साबुदाणा बाजूला काढायचा. त्याच्यामध्ये दाण्याचं कूट बऱ्यापैकी घालायचं. साधारण 2 चमचे घातलं मी, किंवा मिरची पावडर किंवा मिरची हिरवी, थोडीशी साखर, त्याच्यामध्ये थोडीशी मिरची, मीठ, हे पण कोथिंबीर ठेवली आहे मग अशी ती घातली. आता तू याच्यामध्ये थोडं दही घाल. किती दही घालू? 2-3 चमचे घाल. आणि हे असं भिजत ठेवायचं आणि भिजल्यानंतर साधारण 1/2 तासाने थोडस दही दूध असं म्हणजे सरसरी दही भात कालवतो की नाही मुलांना तसं ते मग दही भात असं ठेवतो. झालंय पण हे थोडं भिजू द्या. दही जशी आपण खीर ठेवली तसं हे थोडा वेळ ठेवू म्हणजे हे छान मिक्स होईल. लागलं तर थोडं दाणे स्कूल घालू शकतं पण आपण बघू चव घेऊन मग ठरवू. तुम्ही पण करू शकता आणि मला कळवू शकता. हा जो दही साबुदाणा आहे हा फार माहीत नाही आहे कुणाला. सारखीच खिचडी असं होतं म्हणून माझी आईची रेसिपी आहे ही. आणि तिला कंटाळून जायची सगळं स्वयंपाकून आता उपासाला काय खायचं. मग ती भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये दही, नंतर त्याच्यात दाण्याचं कूट, तिखट, मीठ, हिरवी मिरची असं घालून सरसरीत करायची चवीप्रमाणे. असं जशी कोशिंबीर कशी करतो साधारण तसंच. आणि ती नुसतं तेवढं खायची की संपला तिचा फराळ. तुम्ही करून बघा हा नवीन पदार्थ आहे आणि तुम्हाला पण खूप आवडेल.
आणि आवडली असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.